हे बघ. अरे सत्या यार, हे बघ. तुझ्या गावात ना नेटवर्कच नाही आहे बघ. 5G सोडून दे बघ. कॉलिंग्सला पण ना असे नेटवर्क नाही. त्या बघ आता मला ना ऑफिसचे ना मेल्स येणार आहे ते. ते मला चेक कसे करू तेच समजत नाही कारण नेटवर्कच नाही काय आहे बघ. तर काय करायचं ते मला समजत नाही. Instagram ना तर चालणारच नाही. पण आज Snapchatचे ना स्ट्रिक पण तुटणार आहेत माझे. अरे ओम हडे नेटवर्क मोबाईल मध्ये नाही माणसांच्या मनात असता रे. अरे तो डोंगर दिसता तर आंब्याचा झाड हा त्याच्यावर ते झाडावर चढलं काय 6G रेंज येतली. 6G हे बघ सत्य 5G मिळालं ना तरी खूप आहे रे. हां, ते राहू देत. तुला ना माझ्यात वेगळं काय दिसतंय ते सांग? कपडे वेगळे दिसत, नाही, नाही. ते नाही दुसरं. टोपी वेगळी दिसता. नाही, नाही. मग काय तू सांग. केस कापले. अरे बाकी काय मग कोकणात चालला काय नक्की आली? अरे काय सांगतलंय पावसाळ्याचं झालं उन्हाळो. मग काय याच्यामुळे शेतीचं नुकसान झालं काय का? होय रे खूप नुकसान झालं रे. अरे होय रे शेती करी सारखीच वाटणार नाही आता. अरे पण आता अरे गप रे आता पाऊस भरता लवकर चल घराकडे जाऊन बोलूया काय आता. हे घे मस्त पैकी पी. कोकणातील अस्सल शाळाला असा. हम्म. काय झाला? स्ट्रोक ते स्ट्रोक. हे पियायचं कसं पण? अरे देवा स्ट्रॉ सोबत तोंडान पी येता. आहे हा हा कोकणातली अस्सल चव आहे मात्र. काय झालं? ऐका का कानात दळू बसतो. गाणे ऐकतोय मी. अरे मी तुला कोकणात जागा तरी सांगतो. पाहिजे. सत्य मला जोरात झाली आहे एकदम. वॉशरूम कुठे आहे मला दाखवा ती सांग लवकर कुठे आहे? कोमळ वसाड पडला ही घे बाळली आणि मी नॅचरल हवा घे जातडे. अरे सत्य असं ओपन मध्ये सगळं असं नाही यार हा, असं नाही. अरे यार कोणी बघितलं तर तिथे आणि डास यार फोडून काढतील मला ते तिथे नको यार. अरे हयचे डास पाहुण्यांची इज्जत करतात. काय नाही रे तू जा तुझा. अरे पण जा यार. जा. मग कसा वाटला हडेची मोकळी हवा घेऊन? सत्य चेष्टा करू नको हा. ते राहू दे. ते गिझर आहे ना मला गरम पाणी हवंय जरा आंघोळीला. जाऊ दे मला माहिती आहे गिझर नसणारच पण हिटर तर आहे ना पाणी तापवायला आणि तो गे खरो निसर्गाचो गिजर.
घे कडकडीत गार पाणी. या गार पाणी घेतलं ना की मुंबईचं सगळं आळस पळा तुझं. रे नको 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 थांब, मी आंघोळ करतो ठेव तू तू जा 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 तू जा. चला दांगोळ करून ये तू. हा जा जा जा. अरे वा, जेवायला वाढतो. चपाती आणि पनीर आहे का? वा वा वा, लवकर वाढ. काय आहे बघ जे. अरे कोकणातील आणि तुका चपाती होई या. इथे तांदळाची भाकरी आणि पिठला एकदा खाऊन बघ, डायरेक्ट स्वर्गात गेल्यासारख्या वाटतं लागता. अरे अरे, इथं ते मुंबईच्या 5 स्टार हॉटेल पेक्षा भारी आहे एकदम. मस्त आहे, मस्त आहे. मस्त आहे हा जेवण. म्हणतात ना कोकणातले जेवणाला ना चवच वेगळी आहे. मस्त लागते, मस्त. घे घे, तू पण घे. हो गेले तू खाऊ तसं. मस्त आहे, मस्त आहे एकदम. गेलो हा, स्वर्गात गेलो मात्र. हे सत्या तडे काय करतो? सत्याकडे हाक मारता तडे. अरे हो हाय, आता हे तू जोडीदार खाई गेला. ए रावले, तडे काय करतो? हडे हडे. अरे हो ओम हाय काम करतो, मग सत्य खाई गेलो. अरे हो इलय इलय. अरे तू असं माका वाटलं सत्ता की काय. अरे सत्या कट्यार गेलो हा तो. अरे तेव्हा आले किती दिवस तू माझ्या दिसा का ना. अरे आजच काय, किती दिवस मी या मळ्यात येते. अरे तुका काय, सत्या बरोबर किती दिवस काम करूक लागलंय मी. आता आमची लावणी झाली, त्याच्यात तरव काढूक लागलं, तरव लावूक लागलं, मेरा काढूक लागलं, इतकं काम केलंय मी. तुझं आधी मला लक्ष, तू आधी घराकडे. अरे मुंबईत गेलं तर अजून जाऊकच नाही हो. किती दिवस झाले. अरे आता बाबा मी मुंबई बिंबईक नाही जाणं. हडेचाच काय तर मळ्यातलं काम करताना रवतलंय. त्या सत्या काव काय जमणार नाही, आता मी करतोय आईला काम. अरे बाबा, मुंबईसून इलय म्हणून का आला. आता कोकणात इला तर काम करू कच होया. आणि मालवणी नाही येऊन असं झालाचा ना. मराठीत बोला ठीक आहे रे, पण मालवणी आता शिका कच होई आपले. मग आता मुंबईत जायचं नाही. मुंबई नको, कोकणच बरा आपला.